नमस्कार मित्रांनो, क्लास 12th मॅथमॅटिक्स महाराष्ट्र स्टेट बोर्ड पार्ट सेकंड चॅप्टर नंबर 1 कंटिन्युटी एक्सरसाइज 1.1 ही आज आपण सॉल्व करूयात. त्यामधील काही क्वेश्चन्स आज सॉल्व करायचे आहेत. क्वेश्चन नंबर 1, एक्झामाइन द कंटिन्युटी ऑफ द फॉलोइंग फंक्शन्स ॲट गिवन पॉईंट. पॉईंट जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे ॲट x = 0, म्हणजे x = 0 ह्या पॉईंटला हे दिलेलं फंक्शन एफ ऑफ एक्स कंटिन्युअस आहे का मग डिस्कंटिन्युअस आहे ते फाइंड करा, असा क्वेश्चन आहे. मग एफ ऑफ एक्सच्या दोन व्हॅल्यू दिलेल्या आहेत. फॉर एक्स नॉट इक्वल टू 0 त्यावेळेस ही व्हॅल्यू आहे आणि एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू 1 फॉर एक्स इक्वल टू 0 दिलेली आहे. मग एक्स इक्वल टू 0 म्हणजे व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट ही आहे 1 आणि एक्स नॉट इक्वल टू 0 याचा अर्थ एक्सची व्हॅल्यू ज्यावेळेस 0पेक्षा लहान किंवा एक्सची व्हॅल्यू 0पेक्षा ग्रेटर त्यावेळेस एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू ही. मग ज्याही वेळेस बघा एक्सची व्हॅल्यू 0पेक्षा लेस असेल त्यावेळेस जर आपण लिमिट फाइंड केलं एक्सच्या व्हॅल्यूसाठी ॲट 0 ह्या पॉईंटला तर ते लिमिट जे आहे ते लेफ्ट हँड लिमिट कन्सिडर केलं जाईल. आणि ज्यावेळेस एक्सची व्हॅल्यू ग्रेटर दॅन 0 असेल आणि लिमिट एक्सटेंड्स टू 0 आपण फाइंड केलं तर हे राईट हँड लिमिट जे आहे ते मानलं जाईल. मग ह्या दोन्ही वेळेस एकच फंक्शन आपल्याला दिलेलं आहे, म्हणजे लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्ही वेळेस आपल्याला हेच फंक्शन घ्यायचं आहे. मग अगोदर व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट म्हणजे एफ ऑफ 0 इज इक्वल टू एक्सची व्हॅल्यू 0 असेल त्यावेळेस एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू आहे 1, म्हणजे एफ ऑफ 0ची व्हॅल्यू इक्वल टू लिहायची आहे 1. आता ज्यावेळेस लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्ही वेळेस एकच फंक्शन घ्यायचं आहे त्यावेळेस आपल्याला लिहायचं आहे बघा लिमिट एक्सटेंड्स टू 0. या ठिकाणी जर आपण प्लस लिहिलं तर हे राईट हँड लिमिट होतं आणि एक्स टेंड्स टू 0 मायनस लिहिलं तर हे लेफ्ट हँड लिमिट होतं. फक्त प्लस आणि मायनस हे साईन जे आहे ते लेफ्ट हँड लिमिट आहे का राईट हँड लिमिट आहे हे इंडिकेट करण्यासाठीच असणार आहे. मग लिमिट एक्सटेंड्स टू 0 लिहिलं फक्त तर याचा अर्थ लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्ही या ठिकाणी एकच आहेत, म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0 एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. मग लिमिट एक्सटेंड्स टू 0 लेफ्ट हँड लिमिट राईट हँड लिमिट दोन्ही वेळेस हेच फंक्शन आहे. मग लिमिट जे आहे ते आपण फाइंड करायचं आपल्याला e⁵ मायनस e⁵ अपॉन साइन 3x. त्यानंतर ह्या फंक्शनसाठी लिमिट फाइंड करायचं आहे आणि मग जी व्हॅल्यू लिमिटची आली ती व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंटला जर इक्वल असेल तर ते कंटिन्युअस नाही तर मग डिस्कंटिन्युअस असेल. मग हे लिमिट फाइंड करण्यासाठी बघा e⁵ आहे, e⁵ आहे, e5x टाइम्स आहे, e2x टाइम्स आहे. तर दोन्ही ठिकाणी कॉमन e⁵ टाइम्स आहे. तर e⁵ मधून 2x कॉमन घेतले तर 5x मायनस 2x म्हणजे e⁵ मायनस ॲज इट इज कॉमन घेतलं व्हॅल्यू 1 आणि साइन 3x डिनॉमिनेटरमध्ये ॲज इट इज राहील आणि लिमिट एक्स टेंड्स टू 0 आहे ते पण या ठिकाणी ॲज इट इज राहील. नेक्स्ट स्टेप बघा लिमिट एक्सटेंड्स टू 0. आता हा जो फॉर्म्युला आहे हा जो फॉर्मॅट आहे लिमिटचा तो कोणत्या फॉर्म्युल्यामध्ये असतो बघा लिमिट एक्सटेंड्स टू 0 a⁻x मायनस 1/x. ए कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे त्याचा एक्सपोनंट व्हेरिएबल आहे -1 आणि तोच व्हेरिएबल डिनॉमिनेटरमध्ये आहे. मग e⁻3x जो एक्सपोनंट आहे तो डिनॉमिनेटरमध्ये असायला पाहिजे. मग e⁻2x आपण ॲज इट इज लिहू e⁻3x मायनस 1 डिनॉमिनेटर 3x या ठिकाणी नाही. मग आपण ह्या ठिकाणी एक्सने डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय आणि एक्सने न्यूमरेटरला मल्टिप्लाय करू शकतो. 3ने पण मल्टिप्लाय 3ने पण न्यूमरेटर डिनॉमिनेटर दोघांना मल्टिप्लाय आणि हा जो साइन 3x आहे डिनॉमिनेटरमध्ये तो आपण साइन 3x डिनॉमिनेटरमध्ये लिहू शकतो. मग त्यानंतर लिमिट एक्सटेंड्स टू 0. आता लिमिट जे आहे ते बघा लिमिट ह्या पहिली व्हॅल्यू दुसरी आणि ही तिसरी मल्टिप्लिकेशनमध्ये असतील तर ह्या सर्वांना आपण लिमिट वेगवेगळ्या अप्लाय करू शकतो. लिमिट लिमिट एक्सटेंड्स टू 0 e⁻2x ला लिमिट अप्लाय केलं हे परत याला आणि याला. मग इथं ज्यावेळेस अप्लाय करू आपण त्यावेळेस हा जो फॉर्म्युला आहे समजा इथं 4x आहे 4x तर व्हॅल्यू लॉग ए हे याचा आन्सर असणार. म्हणजे या ठिकाणी लिमिट अप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू येणार आहे लॉग ई. हे लिमिट लिहिण्याची गरज नाही. लिमिट एक्सटेंड्स टू 0 ह्या व्हॅल्यूला अप्लाय केल्यानंतर एक्सच्या ठिकाणी 0 इथे सबस्टिट्यूट करा. e⁻2 इंटू 0 म्हणजे 0 e⁻0ची व्हॅल्यू 1 इंटू लॉग ई मल्टिप्लाइड बाय
3x अपॉन साईन 3xला जर आपण लिमिट अप्लाय केलं तर आणखीन एक फॉर्म्युला आहे बघा ट्रिगोनॉमेट्रीसाठी. लिमिट एक्सटेंड्स टू 0 साईन एक्स अपॉन एक्स ही व्हॅल्यू इक्वल टू 1 आहे. आणि ज्यावेळेस आपण याचा रिसिप्रोकल घेतो लिमिट एक्सटेंड्स टू 0 एक्स अपॉन साईन एक्स त्यावेळेस सुद्धा ही व्हॅल्यू 1च असते. म्हणजे 3x अपॉन साईन 3x लिमिट एक्सटेंड्स टू 0 अप्लाय केलं तर ही पण व्हॅल्यू इक्वल टू 1 असेल. आणि मग ही व्हॅल्यू आपण 1 लिहिली तर 1 इंटू लॉग ईची व्हॅल्यू पण 1 असते. 1 इंटू 1 इंटू 1 म्हणजे 1 आलेला आहे आन्सर. आणि व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट ही सुद्धा व्हॅल्यू 1 आहे. दोन्ही इक्वल आहेत म्हणजे हे फंक्शन जे आहे ते कंटिन्युअस ॲट एक्स इक्वल टू 0 आहे. पण शेवटी आन्सर लिहित असताना असं लिहायचं आहे लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्ही लिमिट एक्सटेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट हेन्स द गिवन फंक्शन इज कंटिन्युअस ॲट एक्स इक्वल टू 0 हे आन्सर लिहायचं. क्वेश्चन नंबर 2 बघा. एफ ऑफ एक्स इक्वल टू लॉग 100 प्लस लॉग 0.01 प्लस एक्स ब्रॅकेट क्लोज डिवाइड बाय 3x फॉर एक्स नॉट इक्वल टू 0 अँड एफ ऑफ एक्स इक्वल टू 100/3 फॉर एक्स इक्वल टू 0 ॲट एक्स इक्वल टू 0. ॲट एक्स इक्वल टू 0 म्हणजे एक्स इक्वल टू 0 हा पॉईंट दिलेला आहे. मग व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट म्हणजे एफ ऑफ 0 इज इक्वल टू 100/3. एक्स इक्वल टू 0 असेल त्यावेळेस फंक्शनची व्हॅल्यू म्हणजे 100/3 या ठिकाणी दिलेली आहे. मग लेटेस्ट कन्सिडर लिमिट एक्सटेंड्स टू 0 एक्स नॉट इक्वल टू 0 म्हणजे ह्याही ठिकाणी लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्हीसाठी हेच फंक्शन घ्यायचं आहे. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एक्सटेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स जे आहे ते हे फंक्शन आपण ह्या ठिकाणी लिहूयात लॉग 100 प्लस लॉग 0.01 प्लस एक्स अपॉन 3x. आता लॉगचा एक फॉर्म्युला आहे बरं लॉग ए प्लस लॉग बी इज इक्वल टू लॉग ए इंटू बी आणि बेस जो आहे तो सेम ए इंटू बी म्हणजे लॉग 100 प्लस लॉग हा ब्रॅकेट म्हणजे एकच लॉग लिहायचा आहे आणि 100 आणि ह्या ब्रॅकेट ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन 100 इंटू 0.01 एक्स तर हा डेसिमल पॉईंट 2 डिजिट पुढं म्हणजे 1 प्लस 100 इंटू एक्स म्हणजे 100x डिवाइडेड बाय 3x. आता लिमिटचा आणखीन एक फॉर्म्युला आहे लिमिट एक्सटेंड्स टू 0 लॉग ऑफ 1 प्लस एक्स डिवाइडेड बाय एक्स. ह्या ठिकाणी जे एक्स आहे ते ॲज इट इज इथं असायला पाहिजे. जर या ठिकाणी के एक्स असेल तर इथं पण के एक्स असायला पाहिजे. म्हणजे लॉग 1 प्लस या ठिकाणी 100x आहे म्हणजे इथं आपल्याला एक्स सोबत 100 असायला पाहिजे. म्हणजे 100ने डिनॉमिनेटरला मल्टिप्लाय 100ने न्युमरेटरला मल्टिप्लाय. मग लिमिट एक्सटेंड्स टू 0. आता ह्या ठिकाणी बघा काय झालं लिमिट एक्सटेंड्स टू 0 लॉग 1 प्लस 100x आहे तर 3x 100x इथं जे आहे ते इथं पण 100x असायला पाहिजे 100 इंटू एक्स. मग 100 नव्हतं म्हणून आपण 100ने डिनॉमिनेटरला आणि न्युमरेटर दोघांना मल्टिप्लाय केलं 3x ॲज इट इज दिलेला आहे. मग आता लॉगचा जो फॉर्म्युला आहे 100 इंटू एक्स हे घेऊन ह्या व्हॅल्यूसाठी लॉगचा जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला या ठिकाणी ॲप्लाय करता येतो आणि ही व्हॅल्यू येते 1. म्हणजे हे फॉर्म्युला जो आहे अप्लाय केल्यानंतर ही व्हॅल्यू आली 1. न्युमरेटरमध्ये 100 ॲज इट इज आणि डिनॉमिनेटरमध्ये 3 ॲज इट इज. लिमिट आता लिहिण्याची गरज नाही 100 इंटू 1 म्हणजे 100/3 म्हणजे ही व्हॅल्यू आली 100/3 आणि एफ ऑफ 0ची व्हॅल्यू पण 100/3. दोन्ही व्हॅल्यू इक्वल आहेत म्हणजे आन्सर आपल्याला असं लिहिता येतं की लिमिट एक्सटेंड्स टू 0 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एफ ऑफ 0 लेफ्ट हँड लिमिट राईट हँड लिमिट दोन्ही व्हॅल्यू आणि व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट हे दोन्ही इक्वल आहेत. हेन्स एफ ऑफ एक्स इज कंटिन्युअस ॲट एक्स इक्वल टू 0. क्वेश्चन नंबर 3 एफ ऑफ एक्स इक्वल टू एक्स रेज टू पॉवर n-1 अपॉन x - 1 फॉर एक्स नॉट इक्वल टू 1 अँड इज इक्वल टू n² फॉर एक्स इक्वल टू 1 ॲट एक्स इक्वल टू 1. ॲट एक्स इक्वल टू 1 हा पॉईंट दिलेला आहे म्हणजे व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट एफ ऑफ 1 ही व्हॅल्यू एक्स इक्वल टू 1 असेल त्यावेळेस फंक्शनची व्हॅल्यू n² आणि मग लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट एक्सटेंड्स टू 1. जो पॉईंट दिलेला आहे तो लिमिटसाठी घ्यायचा लिमिट एक्सटेंड्स टू 1 आणि एफ ऑफ एक्स इज इक्वल टू मग लिमिट एक्सटेंड्स टू 1 लेफ्ट हँड लिमिट +1 आणि बघा इथं प्लस आणि मायनस आपण लिहिलेलं नाही म्हणजे लेफ्ट आणि राईट ह्या दोन्हीसाठी आपल्याला एकच फंक्शन घ्यायचं आहे कारण एक्स नॉट इक्वल टू 1 दिलेलं आहे. म्हणजे लिमिट एक्सटेंड्स टू 1 एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू ही घ्यायची आहे एक्स रेज टू पॉवर n-1 अपॉन x - 1. 1चा एक्सपोनंट आपल्याला काही लिहिता येतो एक्स रेज टू पॉवर
एन मायनस 1/n लिहिता येतो. मग ह्या ठिकाणी लिमिटचा एक फॉर्म्युला आहे, लिमिट एक्स टेंड्स टू ए x⁻n मायनस a⁻n अपॉन x मायनस ए इज इक्वल टू, लिमिटचं फॉर्मॅट बघा कसं आहे, एक्स टेंड्स टू ए असेल तर ह्या ठिकाणी x मायनस ए आणि इथं यांचा कॉन्स्टंट जो आहे तो कॉन्स्टंट एक्सपोनंट असेल n 5544, n घेतलेला असेल तर हा n जो एक्सपोनंट आहे तो पुढं मल्टिप्लिकेशनमध्ये लिहायचा आणि कॉन्स्टंट व्हॅल्यू एचा एक्सपोनंट n एकने कमी करायचं, n ला 1ने कमी करायचं, म्हणजे हे आन्सर आलं. मग आता ह्या ठिकाणी पण आपल्याला जे आन्सर आहे तर लिमिट अप्लाय केल्यानंतर हे आन्सर आपल्याला लिहिता येतं. n मल्टिप्लिकेशनमध्ये पुढं लिहिलं n इंटू 1⁻n मायनस 1, मग n इंटू 1⁻ समथिंग काही असेल तर ही व्हॅल्यू इक्वल टू 1च येणार आहे आणि n इंटू 1 म्हणजे आन्सर n आलेला आहे. मग हे जर n असेल तर व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट n² आहे आणि ही व्हॅल्यू लेफ्ट आणि राईट हँड लिमिट दोन्हीसाठी n आहे, म्हणजे इक्वल नाहीत. म्हणजे ह्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो, हे इक्वेशन 1 हे इक्वेशन 2 लिहून लिहा आणि मग फ्रॉम इक्वेशन 1 अँड 2 लिमिट x टेंड्स टू 1 f of x not equal to f of 1, hence the given function is discontinuous at x equal to 1. Question number 4, f of x equal to log x minus log 7 upon x minus 7 for x not equal to 7 and f of x equal to 7 for x equal to 7 and x at x equal to 7. x equal to 7 ह्या पॉईंटला फंक्शन कंटिन्युअस आहे का डिस्कंटिन्युअस हे फाइंड करायचं. म्हणजे व्हॅल्यू ऑफ फंक्शन ॲट गिवन पॉईंट x इक्वल टू 7 असेल म्हणजे f ऑफ 7 ही व्हॅल्यू इक्वल टू 7 आहे, हे झालं आपण लिहिलं इक्वेशन नंबर 1. आणि कन्सिडर लिमिट x टेंड्स टू 7 f of x इज इक्वल टू लिमिट x टेंड्स टू 7 x टेंड्स टू 7 म्हणजे लेफ्ट हँड लिमिट आणि राईट हँड लिमिट दोन्हीसाठी एकच फंक्शन आहे. म्हणजे लिमिट x टेंड्स टू 7 आपण हे लिहू शकतो लॉग x मायनस लॉग 7 डिवायडेड बाय x मायनस 7. आता ही जी लिमिटची व्हॅल्यू आहे ती आपल्याला फाइंड करायची आहे. मग x मायनस 7 डिनॉमिनेटरमध्ये ज्यावेळेस बघा x मायनस 7 x प्लस 5 x प्लस 8 x प्लस पाय बाय 2 x मायनस पाय बाय 2 असेल तर जो डिनॉमिनेटर आहे त्या डिनॉमिनेटरला व्हॅल्यू आपल्याला सबस्टिट्यूट करायची आहे x मायनस 7 इज इक्वल टू h. मग लेट x मायनस 7 इज इक्वल टू h तर x इक्वल टू h मायनस 7चं होणार हे प्लस 7 आणि ॲज x टेंड्स टू 7 x व्हॅल्यू जर 7 झाली तर 7 मायनस 7 म्हणजे h टेंड्स टू 0 होईल. आता जी लिमिट आहे ते पूर्ण एक्समधून आपल्याला एचमध्ये कन्वर्ट करायचं, एक्समधून एचमध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे ज्या ठिकाणी एक्स असेल त्या ठिकाणी एच आणि इथं एक्स लिमिट जे आहे टेंड्स टू ते एच टेंड्स टूमध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपण असं लिहू शकतो लिमिट एच टेंड्स टू 0 एक्स टेंड्स टू 7 आहे, आता एच टेंड्स टू 0 झालं आणि लिमिट लॉग एक्स ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण लिहू शकतो एच प्लस 7 आणि मायनस लॉग 7 डिवायडेड बाय एक्स मायनस 7 ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी एच. आता लिमिट एच टेंड्स टू 0 लॉगचा जो फॉर्म्युला आहे एक लॉग ए मायनस लॉग बी त्यावेळेस इक्वल टू फॉर्म्युला आहे लॉग ए अपॉन बी. एला बीने डिवाइड करायचं आहे म्हणजे लॉग ए म्हणजे एक्स प्लस 7 एच प्लस 7 आणि बी म्हणजे 7. एच प्लस 7ला 7ने डिवाइड करायचं, एच प्लस 7 डिवाइड बाय 7 अपॉन एच म्हणजे हे झालं लिमिट एच टेंड्स टू 0 लिमिट एच टेंड्स टू 0 लॉग. आता बघा आणखीन एक रूल आहे ए प्लस बी अपॉन सी. तर ह्या न्यूमरेटरमधल्या प्रत्येक टर्मला डिनॉमिनेटरने आपण सेपरेट डिवाइड करू शकतो, कारण डिनॉमिनेटर इक्वल असेल तर ह्यांचं ॲडिशन सबट्रॅक्शन इथं होऊ शकतं. मग ह्या ठिकाणी 7ने या दोघांना सेपरेट डिवाइड करायचं, एच बाय 7 प्लस 7 बाय 7. 7 बाय 7ची व्हॅल्यू 1 प्लस एच बाय 7 ह्या ठिकाणी आपण एच अपॉन 7 ते इथं लिहूयात डिवायडेड बाय एच. आता लॉगचा परत लिमिटसाठीचा फॉर्म्युला लिमिट एक्स टेंड्स टू 0 लॉग 1 प्लस एक्स अपॉन एक्स. 1 प्लस एक्स एक्सची व्हॅल्यू जी आहे तीच डिनॉमिनेटरमध्ये म्हणजे एच बाय 7 इथं आहे, तेच एच बाय 7 इथं असायला पाहिजे. म्हणजे 7ला आपल्याला एचला आपल्याला 7ने डिवाइड करावं लागेल
आणि मल्टिप्लाय करावं लागेल. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला लिमिटचा जो फॉर्म्युला आहे तो यूज करता येतो. लिमिट एच टेंड्स टू 0 असेल तर ह्या ठिकाणी लिमिटचा फॉर्म्युला अप्लाय केला तर ही व्हॅल्यू 1 येते. 1 इंटू 1/7 डिनॉमिनेटरमध्ये येणार, म्हणजे हे व्हॅल्यू 1/7 1/7ला इक्वल झाली. मग ही व्हॅल्यू 1/7 आली आणि जी लिमिटची व्हॅल्यू आहे ॲट x इक्वल टू 7, एफ ऑफ 7 इज इक्वल टू 7 आहे आणि ही व्हॅल्यू 1/7, म्हणजे जे फंक्शन आहे ते डिस्कंटिन्युअस असणार आहे. म्हणून ह्या ठिकाणी लिहायचं हेन्स एफ ऑफ एक्स, हे लिहू आपण लिमिट x टेंड्स टू 7 एफ ऑफ एक्स इज नॉट इक्वल टू एफ ऑफ 7. हेन्स द गिवन फंक्शन इज डिस्कंटिन्युअस ॲट x इक्वल टू 7. तर थँक्यू मित्रांनो. पुढचा भाग आपण पुढचे जे क्वेश्चन आहेत ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर तुम्हाला समजत असेल नसेल ह्या प्रतिक्रिया ज्या आहेत कमेंटद्वारे कळवा. जर आणखीन थोडं स्लो पाहिजे असेल तर आपला टाईम जो आहे तो जास्त लागेल आणि खूपच स्लो तो होत असेल तर ते पण सांगा. तुम्हाला ज्या स्पीडने पाहिजे त्या स्पीडने आपण जे व्हिडिओ आहेत ते घेऊयात. महत्त्वाचं आहे की तुम्हाला हा पार्ट जो आहे तो समजणे आणि 12th क्लासमध्ये चांगले जास्तीत जास्त मार्क मिळणे. तर ठीक आहे, थँक्यू.